edition 2. Requesting both the captains to come forward for the toss. Mr. Rajan Nigare is coming for the toss. Ambika, come in. VI captain, please come. All and heads it is. So VI has won the toss. And what do you expect to do, sir? Or he's going to consult his team? Yes, sir. 2 minutes. Okay, he's consulting his team. So we'll hold Rajan Bab. Then I will ask you one question also. Sir, team, how much time you are taking to decide? So, VI will bat first. Requesting the team captain, Mishra ji, to come up forward. So Mishra ji, what is your decision? We are batting for the moment, yeah. And why is that? Any particular reason? No reasons. Just because, yes, police team is also a very good team. So we just thought, okay, let us. And what is the target score you are looking at? Nothing. Let's see what happens in them. Thank you, Mishra ji. All the best. Rajan sir, what do you expect? Good match. And are you happy that you won the toss or lost the toss? Any effect? No effect at all. So whatever it is, you are going to go for it. Good game today. Thank you, Rajan. All the best. All the best. So the finals, all set, a 5-over game. VI has won the toss and is elected to bat first. So let's have a good game and the best team may win. Now requesting 12th man of both the teams to kindly come in the com box, please. They are having issues of identifying the players. So please, one person from each team, please stay in the com box. DJ Krishna, Matlesar Bajar.
requesting VIA team to please come forward for ball selection. Requesting both the teams for a lineup. We'll introduce you to the chief guest for a few minutes. Requesting Mrs. Pratima Dhawan and Rajesh Dempo to kindly join us. Mrs. Pratima Dhawan and Rajesh Dempo, kindly come near the gong box. Just a minute. Sir, please join us. Pratima ji, please come. Please come, we'll introduce to the chief guest for a minute. So we have with us our Vice President of GCCI, Mrs. Pratima Dhawan, and our Managing Committee Member, Mr. Rajesh Dempo, who is also the GCCI Captain. Requesting the Captain of VIA to kindly introduce the team to our two dignitaries. Please. Mishra sir, please introduce. All the best for both the teams. DJ
डीजे कृष्णा मकलेसर बाजार। So it is a call for both the 12 men, 12 men of VIA Warriors and 12 men of Police Panthers. So thank you very much. We have got the 12 men in combat. So a grand battle for the cup of 2024. The champion, the decider, a big match. Decider for the champion of Alliance Cup 2024 organized by GCCI. This is a second edition. Champion this year, because already GCCI is out of tournament this year, the defending champions. So grand battle, a grand finale between Police Panthers and VIA Warriors. सो पाच वर्षी मॅच आता अंतिम मुकाबला आणि मुकाबला ट्रॉफी या वर्षाचं 2024 चॅम्पियन कोण सो आफ्टर विनिंग द टॉस the player of VIA Warriors. So, paanch orishi match, a grand finale, big battle on this ground of Panjim Gymkhana. Match between VIA Warriors and Police Panthers. So the opening pair for VIA Warriors, so Rahul Parab, Kiran and Vasim, the opening pair for VIA Warriors, a grand finale, a decider for the championship of 2024 tournament organized by GCCI. This is the second edition. So here we go. सो फायनल मॅच आणि फायनल मॅचचं पहिलं बॉल आणि पहिली ओव्हर. सो पहिल्या बॉलात एक रन घेतो किरण आणि हे बॉडी स्ट्रायकर येतो बॅटर वसीम. किरण अँड वसीम ओपनिंग पेअर फॉर VIA वॉरियर्स. राहुल परब पहिली ओव्हर घेऊन आणि पहिला बॉल पहिल्या बॉलात हांगा स्कोर बुकाचे रन पडटा 101 रनान हांगा अकाउंट जाता रन VIA वॉरियर्साचो. दुसरे बॉल फील्ड करता राहुल परब एक रन. सो सिंगल्स आणि स्लो अँड स्टडी हंगा चालल्या VIA वॉरियर्सची मॅच. दोन बॉल दोन बॉलांक दोन रन हंगा पहिल्या ओव्हरीन मॅच जातली पाच ओव्हरीची. सो हे फाटी परत एकदा येतलो स्ट्रायकाचेर किरण. किरण
फलंदाजीचा होतोय 64 धावांचं लक्ष्य आता पाटला पहिला चेंडूवर खराब चेंडूने सुरुवात केली गेली गोलंदाजीमध्ये आहे विराज नावाचा गोलंदाज गोलंदाजी फलंदाजीमध्ये चांगली दमखम असेल फलंदाजी त्याने केली ह्याही मात्र गोलंदाजीचा विश्वास त्याच्यावर दर्शवलाय चेंडू होता चांगल्या चेंडूवर चांगला फटका देखणा फटका संजीतच्या बॅटमधन सांघिक धावसंख्या जाऊन पोहोचली आहे 7 या धावसंख्येवर निश्चितपणे महेश गडेकरकडनं अपेक्षा होत्या परंतु महेश गडेकर लवकर मैदानाच्या बाहेर आला संजीत मैदानामध्ये गेलाय एक षटकारांशी खेळतोय संजीत नावाचा फलंदाज शेवटपर्यंत सामन्यामध्ये राहावं लागेल
पुन्हा बॅट मधन बघायला मिळाली पोलीस पॅन्थर संघासाठी. पहिल्या षटकाचा खेळ होतोय समाप्त. दोन गड्यांच्या मोबदल्यात 13 धावा धावफलकावर. सुरेखा फटकेबाजी पहिल्या इनिंग मध्ये बघायला मिळाली विराटच्या माध्यमातून. यावेळी मात्र संजीत आक्रमण करतोय. अजूनही मैदानामध्ये खेळतोय, त्याला साथ द्यावी लागेल बाकीच्या फलंदाजांनी. पोलीस पॅन्थर संघाला हा सामन्यामध्ये महाविजेता होण्याचं स्वप्न दोन्ही संघ बघतायत. आणि या महाअंतिम सामन्यामध्ये कोणता संघ फायनलिस्ट निश्चितपणे या चषकावर नाव करेल हे मात्र बघावं लागेल. केतन नावाचा गोलंदाज गोलंदाजी मार्क वर आलाय. चांगली गोलंदाजी त्याने व्ही आर ए वॉरियर्स संघासाठी केली. पोलीस पॅन्थर संघ मैदानामध्ये दुसऱ्या इनिंग मध्ये खेळतोय. 64 धावांचं लक्ष, 13 धावा पहिल्या षटकाखेरीज बनवल्यात. चांगली गोलंदाजी यावेळी मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू होता. सरळ बॅटने खेळून काढला डीप लॉंग ऑन क्षेत्रामध्ये. एक धाव मिळेल या एका धावने. सांघिक धावसंख्या धावून पोचली दोन गड्यांच्या मोबदल्यात 14 धावा धावफलकावर. दुसरे षटक प्रगती पथावर जरूर आहे आणि दुसऱ्या षटकामध्ये चांगली गोलंदाजी करणं भाग असेल ते केतनला. परंतु स्ट्राईक यांच्या दिशेने दोन षटकारांनी जे खेळणारा फलंदाज संजीत नावाचा मैदानामध्ये आहे. चांगला फटका देखणा फटका वेगवान फटका फायर. या महाअंतिम सामन्यामध्ये ही फलंदाजी त्याच्याकडनं अपेक्षित होती. पोलीस पॅन्थर संघाचा विश्वास आहे, तो विश्वास मैदानामध्ये दाखवत असताना. चार चेंडूचा केवळ सामना केला, चार चेंडूमध्ये दोन षटकार एक चौकार अशा खेळाची खेळी त्याच्या बॅटमधनं बघायला मिळाली. आणि दर्जेदार फटके आहेत. तर चेंडूमध्ये बघायला गेला तर चेंडू दर्जेदार होते, चांगले चेंडू होते, कुठले स्पॉट असो किंवा यॉर्कर्सचे चेंडू होते. परंतु आपल्या फटके सजवण्यासाठी त्याने स्वतःला बॅलन्स केलं आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर पाठवले. सांघिक धावसंख्या धावून पोहोचली 18 धावांवर. दुसरा षटक प्रगती पथावर आणि दुसऱ्या षटकातील तब्बल दोन चेंडूचा खेळ समाप्त झालाय. केतनवर आक्रमण केलं गेलं. पहिल्याच इनिंग मध्ये विराटने आक्रमण केलं होतं. शेवटच्या षटकामध्ये लांबत लांब फटके मारले होते. यावेळी मात्र संजीत मैदानामध्ये एक अति सामना लढवतोय. यावेळी आता फटका पासला, चेंडू खाली क्षेत्ररक्षक घेतोय. संधीची खेळी होते समाप्त. केतन या गोलंदाजानं संधीची खेळी संपुष्टात आणले. परंतु क्रिकेट हा अनिश्चितता खेळ आहे. चांगला स्टार्ट मिळवून दिलाय संजीतनं आणि त्याच्या पावलावर पाऊल टाकत माझं जबरदस्त फलंदाजी करावी लागेल. विश्वजीत नावाचा फलंदाजाला चांगला स्टार्ट मिळवून दिलाय, चांगली सुरुवात मिळवून दिली. सांघिक धावसंख्येचा विचार, 18 धावा धावफलकावर 64 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना सुरेखा गोलंदाजी म्हणावी लागेल. मोठे फटके आल्यानंतर थोडासा कमबॅक करणारा चेंडू होता केतनचा. संजीत माघारी परतील, परंतु टाळ्यांचा गजर त्याच्यासाठी निश्चितपणे होईल. कारण या मैदानामध्ये मोठं लक्ष असताना चांगली फटकेबाजी एक अति सामना लढवण्याचा प्रयत्न त्याने केला. नवीन फलंदाज विश्वजीत मैदानामध्ये. षटकातील चौथा चेंडू मार्गस्थ असेल केतन गोलंदाजीवर. लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट. आडवे बॅटने खेळण्याचा प्रयत्न निश्चितपणे. काऊ कॉर्नर क्षेत्रामध्ये चेंडू मार्गस्थ होतो. एक धाव तर पूर्ण केली जाते. 19 धावा धाव फलकावर. प्रति षटक 13 सरासरी राखणं गरजेचं आहे. 19 धावा धाव फलकावर आल्या. या षटकातील चार चेंडूचा खेळ समाप्त झालाय. उन्होंने दोन चेंडूमध्ये एक मोठा फटका आला तर रनरेट मेंटेन होईल पोलीस पॅन्थर संघाचं. चेंडू खराब होता पण मोठा फटका मारणं गरजेचं होतं. निर्धाव चेंडूने या पाचव्या चेंडूची सांगता होते. चांगली गोलंदाजी केतनच्या माध्यमातून बघायला मिळाली. 19 धावा धाव फलकावर आल्यात. अंतिम चेंडू या षटकातील असेल आणि या चेंडूवर मोठा फटका मारण्याचा इरादा निश्चितपणे फलंदाजाचा असेल पोलीस पॅन्थर संघाचा.
व्हाईटची खूण पंचांकडनं येते आणि व्हाईटची खूण निश्चितपणे पंचांकडनं आल्यानंतर धावसंख्येमध्ये वृद्धी होईल. धावसंख्या जाऊन पोहोचली होती 20 धावांवर 20 loss of 2 wickets. षटकातील अंतिम चेंडू असेल, चांगली गोलंदाजी करतो परंतु अंतिम चेंडू टाकणं निश्चितपणे असेल. सूर्याचा फटका, चेंडू फरार होतोय, कारण बरोबर चेंडू ठेवता येतोय. षटकार 26 धावांना फलकावर लागल्यात. 26 runs in scorecard 2 wickets loss of 2 wickets. चांगली गोलंदाजी बघायला मिळाली परंतु अंतिम चेंडूवर मोठा फटका. चेतनवर आक्रमण केलं गेलं महेशच्या माध्यमातनं. परंतु धावसंख्येमध्ये विचार करा, 3 गड्यांच्या मोबदल्यात 26 धावा धावफलकावर 100 मेंटेन करतोय पोलीस पॅन्थर संघ. प्रति षटक 13 ची सरासरी राखणं गरजेचं आहे. 3 गडी कमावले परंतु 100 मेंटेन करतोय गोलंदाजी मार्क वर किरण नावाचा हा गोलंदाज VIA वॉरियर्स संघाकडनं. परंतु समोर फलंदाज आहे विश्वजीत. नॉन स्ट्राईक एंडवर महेश सलामीसाठी मैदानामध्ये गेला होता. चांगली फटकेबाजी त्याच्या माध्यमातून बघायला मिळाली आणि मैदानामध्ये समीकरण असेल ते अठरा चेंडू 38 धावा 38 runs need 18 balls. स्ट्राइकच्या दिशेनं खेळतो विश्वजीत. मोठी फटकेबाजी करावी लागेल, 38 धावांची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी. 18 चेंडूमध्ये गोलंदाजी मार्कवर किरण. चांगली गोलंदाजी या स्पर्धेमध्ये केली आहे. आपल्या गोलंदाजीवर भल्या फलंदाजांना नाचवलंय. विकेट्स घेतले संघासाठी. निर्णायक षटक. खराब चेंडूने मात्र सुरुवात केली जाते तिसऱ्या षटकाची. व्हाईटची खूण केली जाते 27 धावा धावफलकावर लागल्यात. अजूनही 37 धावांची गरज असेल. 18 चेंडू 37 धावा. यावेळी पुन्हा एकदा निशाही गोलंदाजी. थोडासा दबाव दिसतोय किरणवर कारण मागच्या षटकामध्ये अंतिम चेंडूवर फटका सजवला होता तो महेशने षटकारासाठी. कारण महाअंतिम सामना, दोन्ही संघांवर प्रेशर आहे. या स्पर्धेतील महाविजेता होण्याचं स्वप्न दोन्ही संघ बघतायत. परंतु शेवटचा चेंडू टाकल्यानंतर समजेल की कोणता संघ विजेता होईल. परंतु लेग ग्लान्स केलाय, निश्चितपणे सन्मान दिलाय. चेंडूला 1 धाव मिळाली. 29 धावा धावफलकावर लागल्यात. 35 धावांची गरज असेल या षटकामध्ये. 35 धावांची गरज असेल. किरण गोलंदाजी मार्कवर राईट आर्म ओव्हर द विकेट सज्ज असेल स्ट्राईक एंडच्या दिशेनं. महेश नावाचा फलंदाज सलामीसाठी आलाय पोलीस पॅन्थर संघाकडनं. चांगली फटकेबाजी त्याच्या बॅटमधनं बघायला मिळाली. 29 धावा धावफलकावर. त्यावेळी मात्र बॅटची रेडी घेतली जाते. निश्चितपणे यष्टीरक्षक सुरेश क्षेत्ररक्षण करतोय परंतु 1 धाव रुकू शकणार नाही. अशा प्रकारे सांघिक धावसंख्येमध्ये वृद्धी होईल. सांघिक धावसंख्या धावून पोहोचली आहे 30 या धावसंख्येवर. अजूनही 34 धावांची गरज असेल हा सामना जिंकण्यासाठी. परंतु गोलंदाजीचं कौतुक करावं लागेल. चांगली गोलंदाजी करतोय प्रेशर हँडल करत, चांगली गोलंदाजी करतोय किरण. आपल्या संघासाठी महत्वपूर्ण षटक टाकतोय. 3रा षटक प्रगतीपथावर. देखणा फटका परंतु क्षेत्ररक्षक आहे आणि विश्वजीतची खेळी संपुष्टात येईल. ओव्हर बी प्रकारचा चेंडू होता. एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावर चेंडू मारण्याचा प्रयत्न जरूर झाला आणि यावेळी मात्र सुरेख झेल टिपला. किरणच्या खात्यामध्ये विकेट्स ॲड केल्या जातील. 4 गड्यांच्या मोबदल्यात सांघिक धावसंख्या 30 धावा धावफलकावर. 3रा षटक प्रगतीपथावर. 3रा षटकातील अजूनही 3 चेंडूचा खेळ शिल्लक असेल. पंधरा चेंडू 34 धावा.
15 चेंडू 34 धावा असं समीकरण मैदानामध्ये। महाअंतिम सामना दोन दुर्गबळ संघ या स्पर्धेमध्ये प्रत्येक आपल्या गटातील प्रत्येक संघाला हरवत फायनलमध्ये दाखल झालेत। पोलीस पॅथर संघ आजच्या समावेश मात्र VIA वॉरियर्स संघ तिसऱ्या षटकातील चौथा चेंडू असे स्ट्राईक एंडच्या दिशेत नवीन फलंदाज मैदानामध्ये गेलाय। हैदर नावाचा फलंदाज पोलीस पॅथर संघाकडनं 15 चेंडू 34 धावा। सूर्याचा फटका त्याच्या रणामध्ये मॅक्सिमम मिळतात निश्चितपणे आणि या षटकाराने कमबॅक करतोय पोलीस पॅथर संघ। 36 धावा धावफलकावर लावल्यात। जसजसा चेंडू सीमारेषेच्या बाहेर जातोय निश्चितपणे समीकरण बदललं जातंय। हैदर मैदानामध्ये गेला, हैदरने चेंडू सीमा पार पाठवला, चांगला फटका। 28 धावांची गरज असेल, 36 धावा धावफलकावर लावल्यात, 28 धावांची गरज असेल या षटकातील। दोन चेंडूचा खेळ शिल्लक असेल म्हणजे 14 चेंडू आणि 28 धावा। 14 चेंडू 28 धावा स्ट्राईक एंडच्या दिशेनं हैदर किरणवर आक्रमण केलं गेलं या षटकामध्ये। विकेट गेल्यानंतर हैदर मैदानामध्ये गेला, सुरेखा सुरुवात केली आपल्या बॅटनं। मात्र पुन्हा एकदा सुरेख फटका, शाही मात्र जबरदस्त कॅच, व्हॉट अ कॅच। VIA संघाचा तारणहार म्हणून पुढे आलाय। क्षेत्ररक्षकाचं नाव काही क्षणातच कळेल, परंतु टाळ्यांचा गजर निश्चितपणे होतोय। सुरेख क्षेत्ररक्षक सॉलिड डल्ली कौतुक करावं लागेल नरेश या क्षेत्ररक्षकाचं। VIA वॉरियर्स संघासाठी महत्वपूर्ण खेळ टिपला। VIA संघाचा तारणहार नरेश सुरेख झेल टिपला, सूर मारला आणि यावेळी मात्र फलंदाजाला माघारी परतवलं। श्रीकृष्णा रिप्ले जाय का मॅडम? व्हॉट्सअपवर धाडतो, व्हॉट्सअपवर कट करून दे, रील करा, रील रील करून द्या। कप 2024 महाअंतिम सोहळा आणि या महाअंतिम सोहळ्यामध्ये दोन फायनलिस्ट मैदानामध्ये। पोलीस पॅन्थर विभाग या VIA वॉरियर्स संघ षटकातील अंतिम चेंडू शिल्लक असेल, 28 धावांची गरज असेल, 13 चेंडू 28 धावा। स्पर्धेच्या माध्यमातून सुरेखा फोर काउंटिंग हितेश राहुल त्याच्या समवेत मात्र शुभम तावडे 13 चेंडू संजय सर 28 धावा SHET। यावेळी मात्र बॅट चरणारा चेंडू आणखी एक मोठा फटका, चेंडू फरार होतोय, येतोय षटकार। 12 चेंडू 22 धावा असं समीकरण। स्पर्धेच्या माध्यमातून अलायन्स कप 2024 सेकंड एडिशन आणि या सेकंड एडिशन मध्ये उर्वरित दोन षटकांसाठी निश्चितपणे बोलूया अजय भाकर सरांकडे। बारा चेंडू 22 धावा, हाय होल्टेज सामना,
त्याचसाठी केला होता 18 सारा की शेवटचा क्षण गोड व्हावा आणि तो शेवटचा क्षण महाअंतिम सामना मैदानामध्ये सुरू आहे. नरेशचं कौतुक करावं लागेल, चांगली क्षेत्ररक्षण करत असताना डाई लगावत मात्र खेळ टिपला आणि महत्वपूर्ण फलंदाजाला माघारी परतवलं. आता क्षेत्ररक्षण केल्यानंतर मैदानामध्ये गोलंदाजीसाठी विश्वास दाखवलाय नरेशवर. महाअंतिम सामना 12 चेंडू 22 धावा. स्ट्राइक एंडच्या दिशेनं महेश, तेव्हा तर ती शाहीन गोलंदाजी वाईट चिकून पंचांकडनं केली गेली. धावसंख्येमध्ये रुंदी होईल, धावसंख्या पोहोचली 43 धावांवर. आता समीकरण मैदानामध्ये बदललेलं आहे, 12 चेंडू 21 धावा. निश्चितपणे चांगली गोलंदाजी पकडताना दिसेल तो नरेश. यावेळी पुन्हा एकदा दिशा आहे गोलंदाजी वाईट चिमून पंचांकडनं येईल, परंतु थोडासा इफेक्ट पडला असेल तो त्या कॅच घेताना थोडासा इंजरी झाली. इंजरी नंतर सुद्धा गोलंदाजीसाठी मैदानामध्ये गेलाय, स्वतःवर विश्वास दाखवला. जो संघाला काय गरजेचं आहे हे ओळखून तो गोलंदाजीसाठी गेलाय. वाईट 2 चेंडू टाकले असतील परंतु इंजरी झाले, त्या हाताने गोलंदाजी करून त्या हाताने इंजरी झाली. दिशा ही गोलंदाजी वाईट चिमून पंचांकडनं केली गेली, धावसंख्या पोहोचते 44 धावांवर. आता 20 धावांची गरज असेल 12 चेंडू मध्ये. थोडस डोकं शांत ठेवावं लागेल. धावपलकावर सूर्यक चेंडूने कमबॅक केलंय नरेशने. सांघिक धावसंख्या पोहोचली 45 धावा धावपलकावर. 45 धावा धावपलकावर सुद्धा निश्चितपणे लागत आहेत. 19 धावांची गरज असेल 11 चेंडूंमध्ये. त्यावेळी मात्र स्क्वेअरले क्षेत्रामध्ये सूर्य क्षेत्र रक्षण, परंतु गोलंदाजीचं कौतुक करावं लागेल. इंजरी असताना सुद्धा गोलंदाजीसाठी आलाय, चांगले 2 चेंडू टाकलेत आणि यानंतर थोडंसं समीकरण बदललं जातंय. 46 धावा धावपलकावर. 18 धावांची गरज असेल. षटकातील 2 चेंडू समाप्त झाले, 10 चेंडू 18 धावा. सूर्यक चेंडू, निर्धाव चेंडू, त्यावेळी मात्र सामन्यामध्ये निर्धाव चेंडू जातोय तो, तेव्हा मात्र क्षेत्ररक्षण करणारा संघ थोडासा कुशीमध्ये दिसतोय. जेव्हा मोठा फटका येतो किंवा सिंगल डबल येतात तेव्हा फलंदाजी करणारा संघ थोडासा कुशीमध्ये दिसतोय. प्रत्येक चेंडूवर समीकरण बदललं जातंय. 9 चेंडू 18 धावा. राहुल परब ऑन फायर, चांगला फटका, देखणा फटका, महत्वाच्या क्षणी त्याच्या बॅटनं असा अशा प्रकारचा फटका अपेक्षित होता पोलीस पॅथर संघाला. 8 चेंडू 12 धावा. 8 चेंडू 12 धावा, निश्चितपणे महत्वपूर्ण सामना. 12 धावा दूर असेल पोलीस पॅथर संघ, परंतु 12 धावा डिपेंड कराव्या लागतील. वॉरियर संघाला लेटचा फटका आहे, मात्र कॅपमध्ये बांधला चेंडू, 1 धाव पूर्ण केले. चौकार राहुल परब ऑन फायर, राहुल परब ऑन फायर. चेंडू चांगले आहेत नरेश चेंड गोलंदाजी करतो, परंतु क्षेत्ररक्षक थोडासा फंबल होत आहेत. हा चौकार अडवायला पाहिजे होता, कारण महाविजेता होण्यापासून काही क्षण तुम्ही दूर आहात. बुलेट स्क्वॉडवर पडलेला चेंडू निश्चितपणे बंद. चार षटकांचा खेळ होतोय समाप्त. अंतिम षटक प्रगतीपथावर असेल आणि अंतिम षटकामध्ये 8 धावांची गरज.
सहा चेंडू आठ धावा. निर्णय क्षेत्र कोणाच्या गोलंदाज कोणत्या गोलंदाजाच्या हातामध्ये सोपवलं जाईल? व्ही आय ए वॉरियर संघाकडनं. निश्चितपणे टीम मीटिंग होते कारण निर्णायक षटक आहे, कारण महत्वाचा सामना आहे. महाविजेता होण्यापासून आठ धावा दूर आहे तो पोलीस पॅन्थर संघ, आणि आठ धावा जर डिपेंड केल्या तर चॅम्पियन होऊ शकतो व्ही आय ए वॉरियर संघ. त्या आठ धावा बनवल्या जातील, त्या डिपेंड केल्या जातील हे मात्र ठरवणारे षटक असेल. निर्णायक षटक अलायन्स कप 2024 सेकंड एडिशन महाअंतिम मुकाबला. शेवटचे सहा चेंडू या स्पर्धेची सांगता करणारा शेवटचे षटक. पोलीस पॅन्थर संघाकडनं सलाया, यावी मात्र स्ट्रायकिंगच्या दिशेनं खेळतोय महेश. सलामीसाठी मैदानामध्ये आला एका बाजूनं किल्ला लढवत आपल्या संघासाठी महत्वाची भूमिका बजावली पोलीस पॅन्थर संघासाठी. विजय कृष्णाच्या हातामध्ये चेंडू सोपवला व्ही आय ए वॉरियर संघानं. सहा चेंडू आठ धावा. राईट टाइम ओव्हर विकेट सज्ज असेल विजय कृष्ण. पहिला चेंडू फटका जरूर फासलाय. डीप लॉंग ऑफ ऑन क्षेत्रामध्ये चेंडू मार्गस्थ होतो. पहिल्या चेंडूवर एक केरी धाव निघते. म्हणजे समीकरण मैदानामध्ये असेल. पाच चेंडू सात धावा. पाच चेंडू सात धावा. अंतिम चेंडू पर्यंत सामना जाईल का हे मात्र बघावं लागेल. फटका बसलाय. क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय. विजय कृष्ण स्वतःच्या गोलंदाजीवर विकेट मिळवतोय. समीकरण प्रत्येक चेंडू नंतर बदललं जात आहे. अंतिम षटक सुरू होण्यापूर्वी समीकरण होत सहा चेंडू आठ धावा. त्यानंतर समीकरण बदललं गेलं पाच चेंडू सात धावा. आता समीकरण मैदानामध्ये असेल चार चेंडू सात धावा. चार चेंडू सात धावा मैदानामध्ये समीकरण आहे. हाय व्होल्टेज सामना. नवीन फलंदाज मार्गस्थ होतोय. दित्तीन नावाचा फलंदाज. चार चेंडू सात धावा. विजय कृष्ण गोलंदाजी मार्गवर स्ट्राइक गेमच्या दिशेनं. दित्तीन पायाला स्पर्श झालाय चेंडू निश्चितपणे, आणि यावेळी मात्र धावपाच्या स्वरूपात फलंदाज माघारी परततोय. सामन्यामध्ये ट्विस्ट निर्माण होतोय. तीन चेंडू सात धावा. तीन चेंडू सात धावा. अंतिम षटक सुरू होण्यापूर्वी सहा चेंडू आठ धावा समीकरण होतं. सहा चेंडू आठ धावा असं समीकरण असताना आता समीकरण बदललं जाते. तीन चेंडू सात धावा. तीन चेंडू सात धावा. निर्णायक षटक, आणि निर्णायक षटकामध्ये विजय कृष्ण नावाचा गोलंदाज मैदानामध्ये आलाय. तीन चेंडू मध्ये एक धाव खर्च केली, दोन गडी मिळवले, एका सांघिक स्वरूपात गडी मिळवला. तीन चेंडू सात धावा. विजय कृष्ण गोलंदाजी मार्कवर. यावेळी मात्र स्वतःवर विश्वास दाखवला. निर्धाव चेंडू येतोय. निर्धाव चेंडूने मात्र समीकरण बदलताय. दोन चेंडू सात धावा. हाय व्होल्टेज सामना.
संजय सर निर्धावू चेंडू येतोय. आता मात्र समीकरण मैदानामध्ये असेल. एक चेंडू सात धावा. सामना काय झाला एक चेंडू सात धावा. निर्णायक चेंडू असेल. षटकार मारला तर सामना टाय होईल. षटकार मारला तर सामना टाय होईल. आणि हा सामना जिंकलाय बी काय संघानं. महा अंतिम सामन्यामध्ये महाविजेता होणारा संघ ठरलाय VIA वॉरियर्स संघ. चांगली गोलंदाजी विजय कृष्णाकडे बघायला मिळाली. सात चेंडू आठ धावा असताना चांगली गोलंदाजी विजय कृष्णाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळाली. परंतु सामन्याचा टर्निंग पॉइंट होता तो नरेश शेठचा तो झेल तर सामन्यामध्ये टर्निंग पॉइंट घेऊन गेला आणि महाअंतिम सामन्यामध्ये विजय ठरतो VIA वॉरियर्स संघ. आता काढला आता.